गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणजेच आपला राजगड. तर मित्रांनो, आज आपण राजगड पाहायला चाललोय आणि हा समोर आहे तो आहे राजगड. नमस्कार मित्रांनो, शब्दमित्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आलेलो आहे मराठा साम्राज्याची पहिली राजधानी आणि ज्या किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराज जवळजवळ 25 वर्ष राहिले अशा या स्वराज्याच्या पहिल्या राजधानीवर म्हणजेच किल्ले राजगड. तर आपण राजगड किल्ला पाहायला चाललेलो आहे आणि आता दुपारचे जवळजवळ 2 ते 3 वाजलेत. आम्हाला खरं तर उशीर झालेला आहे आणि मी संतोष डफळे आणि उत्सुक कार्यकर्ते आमचे विशाल खामकर आता राजगड चाललेलो आहे बघायला. मित्रांनो, खरंच आम्हाला खूप लेट झालाय, कारण मला मुंबईवरून यायला वेळ लेट झाला. त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि आता दुपारच्या 3 रखरखत ऊन आहे आणि ह्या उन्हामध्ये आम्ही राजगड चढतोय. तरीसुद्धा आमचा कॉन्फिडन्स अजिबात लूज नाही आहे. थोडंसं ऊन असल्यामुळे त्रास होईल, पण आपल्यासाठी काय पण. राजगड म्हणजे घनदाट जंगल आणि या जंगलाच्या मध्यभागी असणारा हा किल्ला आणि तो जिंकणे अशक्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात आवडता किल्ला, ज्या किल्ल्याने महाराजांच्या डोळ्यात पाणी आणलं. ज्या वेळेला राजगड महाराजांना सोडायचं नव्हता, परंतु स्वराज्याचा कारभार इतका वाढला होता की इथे लोक येणं शक्य नव्हतं. हा गड छोटा असल्यामुळे रायगडापेक्षा, त्यामुळे महाराजांनी हा गड सोडण्याचा निर्णय घेतला. राजगडावर बघितलं गेलं तर सगळ्यात जास्त मंदिर आहेत. पद्मावती माची आहे, पद्मावती देवी आहे, महादेव आहे, माऊलीलाई आहे, ठाणे आहे, त्याच्यानंतर म्हसोबा, वेताळ, सुळेची माची, गणपती मारुती, मल्लिकार्जुन, काळेश्वर, शंभू महादेव, भागीरथी मंदिर, संजीवनी माची, तुळशी वृंदावन, शंकराची पिंड आणि नंदी मारुती इत्यादी देवता ह्या राजगडावर आहेत. आपल्याला बघण्यासारखं तसं तर पाली दरवाजा आहे, बालेकिल्ला आहे, संजीवनी माची आहे, सुळाची माची आहे, पद्मावती तलाव आहे. मित्रांनो, जितकं होईल कमी वेळेमध्ये आम्ही हा किल्ला पूर्ण करणार आहोत. भले आम्हाला आज इथे रात्र झाली तरी चालेल, कारण मराठ्यांची राजधानी ही पहिली राजधानी, ज्या गडाने महाराजांचे यश अपयश दुःख सुख हे सगळं वाटलेलं आहे. मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे तुम्हाला. रायगड बांधायच्या वेळेला महाराजांनी असं सांगितलं होतं की ज्या वेळेला मी माझ्या सिंहासनावर बसेन तेव्हा माझा राजगड हा मला दिसला पाहिजे. जर तुम्ही रायगडावर जाल तर तुम्हाला दिसेल की महाराज जिथे बसायचे त्याच्या समोरून हा राजगड दिसतो. म्हणजे इतकं प्रेम त्या राजाचं आपल्या किल्ल्यावर. परंतु काही कारणाने आणि स्वराज्याच्या पुढच्या भवितव्यासाठी आपलं आवडतं शहर, आपलं आवडतं गाव सोडून प्रगतीच्या वाटेवर जाणं हे तिथंच महत्त्वाचं असतं, हे शिवाजी महाराज आपल्याला शिकवतात. काही लोक आपलं घर सोडून बाहेर नोकरी करायला जातात, धंदा करायला जातात, परंतु त्यांचं मन जिथे आपल्या घरामध्ये असतं ना, तसंच काहीशी अवस्था ही महाराजांची होती. मी जे सांगतोय, जे लोक घरापासून लांब आहेत त्यांना हे नक्कीच समजत असेल. ऊन येणार आहे संतोष? हा, ऊन जबरदस्त आहे, चालताना एवढी धमचक होते, पण मराठ्यांना ऊन वारा पाऊस कोणी रोखू शकत नाही. जय शिवराय. मी म्हटलं ना की प्रत्येकाला जेव्हा थकवा येतो आयुष्यामध्ये, काय करायचं जेव्हा सुचत नाही ना, आणि अशा गड किल्ल्यांमध्ये चढताना जेव्हा थकवा येणार ना आपल्याला, जसा श्वास मोठा घेतला जातो ना, तसं छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटलं की या गडावर चढण्याची आणखीन उत्स्फूर्त जी ताकद आहे ती वाढते.
आणि खरं तर सह्याद्री हा तितका सुंदर आहेच. मी म्हणेन की सकाळ दुपार संध्याकाळ काही नसतं. मला इतकं चांगलं वाटतंय की किल्ल्यांवर येत असताना मला वेळेचं भान नाही आहे. हा आपला राजगड आहे. चढायचं आहे, नक्कीच चढायचं आहे. आणि हा इथून असा सरळ जातो. तो तोरणा किल्ला आहे समोर जो आहे, झाडीतून दिसतोय तो आहे तोरणा किल्ला. महाराजांची युक्ती आणि शक्ती या दोन्हींचा जर विचार केला तर राजगडाच्या बाजूला पाण्याने भरलेला आहे, नद्या आहेत आणि सुरक्षेच्या दृष्टीने राजगड हा खरोखरच सुरक्षित आहे. आपण जे चाललोय ना ते पाली दरवाजातून चाललोय. ऊन भरपूर आहे. असं काहीतरी दृश्य तुम्हाला बघायला मिळेल आणि सुंदर, अति सुंदर. मित्रांनो, सकाळी लवकर या. तोरणाला आम्ही सकाळी लवकर गेलो होतो, परंतु राजगडला आमचा हा प्लॅन फसला. परंतु जिद्दीच्या जोरावर आम्ही रिस्क घेतोय की राजगड हा करायचाच आहे. तर मित्रांनो, गडाच्या पायथ्यापासून या पाली दरवाजापर्यंत साधारणतः आपण 1 ते सव्वा 1 तास आपल्याला चढाई झाली. चढाई अतिशय कठीण आहे, घसरट आहे. पावसाळ्यामध्ये सांभाळून चाला. आणि हा आहे पाली दरवाजा. तुम्ही बघू शकता किती मजबूत हा दरवाजा आहे. नेहमीप्रमाणे हा सळई तुम्हाला दिसेल. सुंदर अशी रचना आहे आणि मजबूत असा पहिला दरवाजा, पाली दरवाजा तुम्ही बघू शकता. मित्रांनो, पाली दरवाज्यातून आपण आता प्रवेश केला आहे. तुम्ही पाहत असाल की इथे बाजूला बसण्यासाठी जागा आहे. पूर्वी शिवाजी महाराज ज्या वेळेला यायचे त्यावेळेला याच दरवाज्यातून यायचे. आणि 16व्या शतकात बांधलेला राजगड किल्ला सुरुवातीला मुरुमदेव म्हणून ओळखला जात होता. तथापि किल्ल्याचा शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली याला प्रसिद्धी मिळाली आहे. त्याचं नाव राजगड ठेवण्यात आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे मराठी राजधानी रायगड किल्ल्याच्या 25 वर्ष मराठे इथं राज्य करत होते. विशेषतः म्हणजे राजगड किल्ला इतिहासासाठी अनेक महत्त्वाच्या घटकांची साक्ष देत आहे. याला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार्श्वभूमी होती. महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना दमछाक करणारा हा किल्ला होता आणि जिंकणे अशक्य असं होता. आपण आता किल्ल्याच्या मुख्य दरवाजाजवळ आलो आहोत आणि मुख्य दरवाजातून आपण आता किल्ला पाहायला आतमध्ये चाललो आहोत. तर मित्रांनो, आज जवळपास 5 वाजले आम्हाला इथपर्यंत पोहोचायला. तर आपण किल्ल्यामध्ये जात आहोत आणि किल्ल्यामध्ये आल्यानंतर तुम्ही पाहत असाल ह्या पायऱ्या चढल्यानंतर याच्या मागच्या बाजूस आपल्याला इथे पहारेकरांना उभ्या राहण्यासाठी किंवा बसण्यासाठी इथे एक जागा आहे. त्याच्यानंतर इथून आपण जाणार आहोत, सुरुवात करणार आहोत. आणि हा परिसर आहे पूर्ण राजगडाचा. मित्र, फायनली आपण बाले किल्ल्याच्या मार्गावर आणि बाले किल्ल्याच्या जवळ आलो आहोत. खरंच उन्हाच्या तगाताने खूप अवघड आहे. तुम्ही बघता हे सगळ्या माचे आहेत. आणि या मागच्या वेळेला आपण तोरणाला पण सांगितलं होतं इथून आपण तोरणा किल्ल्यावर जातो. सरळ तुम्ही बघाल हा परिसर. आणि हा जो खाली आहे त्यांचं स्वराज्यासाठी असणारं सगळ्यात बहुमूल्य असं योगदान आहे. मित्रांनो, खरं सांगू तुम्हाला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा सगळ्यात आवडता किल्ला तर आहेतच, परंतु या किल्ल्याने भरपूर काही बघितलं आहे. जेणेकरून सईबाई यांचं शेवटचा क्षण बघितला आहे. राजे शंभूराजे यांचं बालपण बघितलं आहे. प्रत्येक लढायांमध्ये या किल्ल्यांनी शिवरायांचा विजय पाहिला आहे. या किल्ल्याने प्रत्येक दुःखाच्या क्षणातल्या
प्रत्येक क्षणांचा भागीदार आहे हा किल्ला. कारण शहाजीराजे असतील, शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराज असतील, यांच्या प्रत्येक गोष्टींच्या दुःखद सुखद गोष्टी या किल्ल्यावर आलेल्या आहेत. खरं तर हा किल्ला म्हणजे शिवाजी महाराजांचा हा मित्र, सखा, सोबती आणि असं म्हणता येईल की या किल्ल्यानं जे काही पाहिलं आहे ना, त्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये ते बालपण असेल, महाराजांचं असणाऱ्या प्रत्येक सवंगड्यांचं स्वराज्यासाठीचं बलिदान असेल आणि असणाऱ्या प्रत्येक बहिर्जी नायकांनी योजलेली जी प्रत्येक गोष्ट आहे ही या किल्ल्याने पाहिलेली आहे. सैनिकांचा आनंद, दुःख, महाराजांच्या पावलांची धूळ या किल्ल्याने आजपर्यंत स्वतःमध्ये जपून ठेवली आहे. आज जर तुम्ही या किल्ल्यातल्या प्रत्येक दगडाला जर विचारणार तर तुम्हाला एकच उत्तर मिळेल, हो मी पाहिलंय ते सर्व. जे दुःख, जे सुख, या रयतेचं सुख पाहिलेलं आहे, या राजाचं बलिदान पाहिलेलं आहे, रयतेच्या डोळ्यामध्ये असणाऱ्या सुख, समाधान, शेतकऱ्यांचं समाधान पाहिलेलं आहे. आणि हे सगळं पाहत असताना लोकांचा राजा ज्या वेळेला हा किल्ला सोडण्याचा प्रयत्न करतो, विचार करतो, त्यावेळेला त्याच्या डोळ्यातून इतभर सुद्धा असं नजरेआड करू नये असं वाटलं होतं. परंतु स्वराज्याचा मी सांगितल्याप्रमाणे जसा विस्तार झाला आणि विस्तार झाल्यानंतर या किल्ल्याचा जो पूर्णपणे विस्तार आहे तो तितका मोठा नाही आहे जितका स्वराज्याचा आपला किल्ले वाढले होते. महाराजांचा राज्याभिषेक करायचा होता, राजधानी ही मोठी हवी होती. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर मनावर दगड ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवट तो निर्णय घेतला आणि तो दुःखद क्षण हा आला की महाराजांना राजगड हा सोडावा लागला. परंतु महाराजांच्या शेवटच्या श्वासापर्यंत राजगड हा त्यांच्या मनामध्ये सखा सोबती म्हणून राहिला आहे. कारण मी आवर्जून सांगेन की आपला एखादा मित्र आपल्या प्रगतीला म्हणजे प्रगतीसाठी आपल्या साक्षीदार असणारं ते घर असेल, ती ठिकाण असेल, ते किती महत्त्वाचं आहे आपल्यासाठी हे आपण जाणतो. आणि ते महाराजांच्या मनामध्ये कुठेतरी कायम रुजत होतं की या किल्ल्याने मला भरपूर काही दिलं आहे. या जागेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझं बालपण आहे, माझ्या सईचं प्रेम आहे. आणि आऊसाहेबांच्या प्रत्येक त्या राग भरणं असेल, प्रेमाने हाताने कुरवाडणं असेल, माझ्या प्रत्येक मित्राने या स्वराज्यासाठी रक्त जेव्हा सांडलं ना, त्यावेळेची प्रत्येक बातमी ह्या रायगडावर आली. आणि तो क्षण म्हणजे माझ्यासाठी ही तितकाच वाईट आहे की माझ्या घरातला एक व्यक्ती, माझा सखा सोबती जेव्हा माझ्यासोबत असताना मला सोडून जातो आणि तो क्षण येतो आणि बस सुन्न होऊन जातं त्या गोष्टीला. आपल्याला सुन्न म्हणजे इतकं सुन्न होऊन जातं की आपल्याला विसरणं खूप अवघड आहे. राजा होणं तितकं सोपं नसतं. प्रत्येक व्यक्तीला त्यामध्ये बलिदान दिल्यानंतर आपला एखादा जवळचा व्यक्ती जेव्हा जातो तेव्हा त्याचं बलिदान हे या स्वराज्यासाठी आता लोकांसाठी माहीत नाही किती महत्त्वाचं आहे, पण महाराजांसाठी खूप महत्त्वाचं होतं ते. आपण बालेकिल्ल्याकडे चाललो आहोत. मी पावलाभर त्या प्रत्येक क्षणांना आठवतोय. ती माझ्या लहानपणापासूनची जी गोष्ट आहे, रायगडावर घडलेली गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगू नाही शकत की मला असं आतून भरून आलंय की माझा राजा जेव्हा पहिली शपथ घेतो या राजगडावर आणि त्याचं अंग असं थरथर कापलं असेल, म्हणलं असेल की माझ्या रयतेचं जे चाललंय ना, त्या रयतेचा प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक जे हाल केलेत ना, त्याचा मी प्रत्येकाकडून एक रुपया वसूल करेन. आणि खरं रे राजांनो, ते त्यांनी वसूल केलं. आणि हे समाधान घेऊन मी आज या किल्ल्यावर आलो आहे. किल्ला सगळेजण पाहतात, पण ज्या वेळेला आपण आपल्या बालपणामध्ये जातो, बालपणातल्या गोष्टी आठवतात आणि डोळ्यामध्ये थोडंसं कुठेतरी पाणी येतं. तसंच या किल्ल्यावर आल्यानंतर मला त्या क्षणांची आठवण येते. माझा बाजी प्रभू आठवतो, माझा ताना आठवतो. आणि महाराज जेव्हा इथून निघाले असतील तेव्हा प्रत्येक क्षणाला त्यांच्या पावलागणीच त्यांना आठवलं असेल की माझा ताना आला होता इथे ना, म्हटलं होतं मला की राजा, मी जोपर्यंत घेत नाही ना सिंहगड, तोपर्यंत तोंड नाही दाखवणार तुम्हाला. आधी लगीन कोंडाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, म्हणजे आधी माझं कर्तव्य, माझं स्वराज्य आणि त्यानंतर बाकी सगळं, हे शिकवणारा मावळ्यांना म्हणजे आपले तानाजी मालुसरे. खरंच थोडंसं इमोशनल झालोय खरं, पण
याला महत्त्व आहे काहीतरी. याला महत्त्व आहे. या क्षणांना कुठेतरी मनामध्ये मी आजपर्यंत रुजू दिलं होतं आणि ते हळूहळू मी कुठेतरी ते तुमच्या समोर व्यक्त होतोय. बालेकिल्ल्यावरून उतरताना काही लोक आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही राजगडावर लोक येतात आणि त्याची साक्ष म्हणून तुम्हाला लोकांकडून भेटवणं आणि या गडावर येण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन देणं हे तितकंच महत्त्वाचं आम्हाला वाटतं. म्हणूनच आम्ही त्या प्रत्येक क्षणांचा आणि त्या प्रत्येक व्यक्तीच्या तोंडून तुम्हाला या गडाबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. नमस्कार, माझे नाव वैष्णवी रामदास पवार. मी हा राजगड बघायला आली आहे. मला हा गड खूप छान वाटला. जय शिवराय, हर हर महादेव. माझे नाव संग्राम सावंत. मी आज राजगड पाहायला आलो होतो. राजगड हा खूप पाहण्यासारखा आहे, कारण आताच्या सध्याच्या काळामध्ये जे गड किल्ले वगैरे त्याची माहिती कोणापर्यंत पोचत नाही आणि ते शब्दमित्र या परिवारातर्फे पोचवली जाते. तर हा गड पाहणे अशी मी विनंती करतो, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर किल्ले असे आहेत जे आजपर्यंत अननोन आहेत किंवा त्याच्याविषयी काही जास्त माहिती नाही. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद मित्र. तर मित्रांनो, आपण बालेकिल्ल्याची चढाई करत आहे आणि इथं थोडं घसरण्याची शक्यता आहे, तर तुम्ही सांभाळून इथं चढू शकता. थोडंसं जपा आणि आपले गड किल्ले पहा. आपण आता बालेकिल्ल्यावर आलो आहोत आणि राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला होय. या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद आहे. चढणं संपलं की बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो, जो आपण पाहत आहोत. यालाच महादरवाजा असेही म्हटले जाते. आज ही दरवाजा चांगल्या स्थितीत आहे. कोणत्याही मानवाने अशा प्रकारची वास्तुरचना यापूर्वी केलेली नाही. त्याचबरोबर बालेकिल्ला साधारणतः 1.5 मीटर उंचीची तटबंदी बांधलेली असून विशिष्ट अंतरावर बुरुज दिसतात आपल्याला. दरवाजातून आत गेल्यावर समोर जननी मंदिर आपणास पाहायला भेटेल, जिथून पुढे गेल्यावर चंद्रतळे लागते. मित्रांनो, हे दृश्य किती चांगले आहे आपण पाहत आहात. म्हणजे पावसाळ्यामध्ये इतकं सुंदर हे निसर्गरम्य असा हा किल्ला आहे, परंतु चढणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळे खूप सावकाश आणि काळजीपूर्वक चढणं गरजेचं आहे. राजगड, जसं मी तुम्हाला सांगितलं, हे आहे जननी मंदिर. दरवाजाच्या समोरच जननी मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तिथून पुढे गेल्यावर चंद्रतळे लागतं. तळ्याच्या समोर उत्तर बाजूस जेथे पद्मावती माची आहे, तिथला इतर बुरुज दिसतात. बाकीचा परिसर दिसतो, निसर्गरम्य परिसर आपल्याला दिसतो. आणि बालेकिल्ल्यावर येता मात्र एक मोठा शिलाखंड टाकून बंद केलेला आहे. त्यामुळे ही वाट ज्या बुरुजावरून येते त्या बुरुजाला उत्तर बुरुज असे म्हणतात. तर इथून आपण जे चाललो आहोत ते चंद्रतळ्याकडे चाललो आहोत. मित्रांनो, राजगडावर हे पाण्याचं टाकं तुम्ही बघू शकता. सुंदर असं पाण्याचं टाकं. हे पाणी बघून मला खूप बरं वाटलं मित्रांनो. मस्त, एकदम मस्त. हा, थंडगार मित्रांनो, एकदम पाणी आहे, खूप छान. तर फायनली मित्रांनो, आपण महाराजांच्या त्यावेळेच्या सदरेवरती पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, थोडीशी पडझड झालेली दिसते आपल्याला, परंतु त्यावेळेची स्वराज्याची सदर तुम्ही बघू शकता. हेच ते स्थान, पवित्र स्थान, जिथं महाराजांची सदर असायची.
थोडीशी पडझड झालेली आपल्याला दिसते. आणि अशा प्रकारे हा एक आपण राजगडावर आल्यानंतर हे सगळं महाराजांच्या काळातलं आणि हे त्यांचं पहिली राजधानी जी आपली राजगड आहे तिथे स्वराज्याची सुरुवात झाली. आणि या पवित्र स्थानामध्ये हे समोर जो आहे ना तो सूर्य दिसतोय कॅमेऱ्यामध्ये इतका मोठा. आणि खरं तर ह्या पडलेल्या वाड्यांचे अवशेष जरी असले तर मनामध्ये असणारी ती भावना ही वाडे आपल्या मनामध्ये तितकेच भक्कम आहेत अजूनपर्यंत. आणि ह्या प्रत्येक वाड्याच्या प्रत्येक दगडामध्ये त्या सुखदुःखांचा समावेश आहे. शिवरायांच्या इथे वास्तव्य होतं. ह्या सदरेमध्ये वास्तूचं पवित्रता राखायची असं प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि हे वाड्याचे पडझड झालेली अशी हे आहे. महाराज इथं वास्तव्य करत होते. ही सदर जसं संतोषने सांगितलं तसं. आणि तुम्ही पाहाल तो आहे समोर जो आहे हा तोरणा किल्ला आहे. आणि संध्याकाळचे 5, 6, 7 वाजलेत. जर तुम्ही थोडीशी शांतता जर मी न बोलता तुम्ही ऐकाल तर या ना झेंड्याचा आवाज येतो. हे त्यावेळेचे पाण्याचे टाके आहेत आणि हे पिण्यायोग्य आहेत. आज पण इथे पिण्याचे पाणी वापरलं जातं. आणि हे अवशेष आहेत या वाड्याचे. इथे सगळे हे छोटे छोटे असे वाडे होते ज्यांची अवस्था आपण बघता आहात. मला असं वाटतं की वाऱ्याचा आवाज खूप आहे इथे. माझा आवाजही येत असेलच. पण हा जेव्हा वारा येतो ना तेव्हा इतकं सुखावलं जातो मन. तुम्ही जेवढं चढलात ना खूप अवघड आहे तसं बघायला गेलं तर हा किल्ला. म्हणजे वरती आम्ही उन्हाचं इतकं चढलो आमच्याकडचं अक्षरशः पाणी संपलंय. पण जिद्द आणि ते प्रेम असतं ना आपल्या मनामध्ये जे आपल्याला हे करायला भाग पाडतं. आणि खरंच जय शिवराय. मित्रांनो, आपण आज राजगडावर आलो आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही 3:30 वाजता म्हणजे सुरुवात केली. खूप आम्ही उन्हाने खूप म्हणजे त्रासलो गेलो होतो. पण गड चढायचाच आणि आज पूर्ण करायचाच ही जिद्द होती. मी जिथे बसलो आहे ती सदर आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगायची आहे. या वास्तूमध्ये बऱ्याचशा गोष्टी शिवाजी महाराजांच्या जीवनाबद्दल आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजी महाराजांची भेट झालेली आहे. ती एक अविस्मरणीय भेट. म्हणजे शहाजी महाराज जेव्हा कर्नाटकाला होते, गनिमीम कावा म्हणून आपल्या मुलाला भेटायचं आहे आणि त्याला समजवण्याच्या भूमिकेत शहाजी महाराज इथे आले आणि तो आगळा वेगळा सोहळा या गडाने पाहिलाय. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या आत्ताच बलिदान मास झालेल्या संभाजी महाराजांचं इथे बालपण गेलंय. माझा राजा म्हणजेच त्यांचे वडील आबासाहेब जेव्हा नव्हते ना त्यावेळी या गडावर संभाजी महाराजांनी आपलं वर्चस्व, आपल्या लोकांना सांभाळणं, इथला गड सांभाळणं, इथल्या लोकांना आपलंसं करणं या छोट्याशा संभाजी महाराजांनी केलं. आणि इथे माझ्या शिवाजी महाराजांची एक प्रेमकथा आहे. ती म्हणजे माझी सई राणी साहेब, आई जिजाऊ साहेबांच्या पावन स्पर्शाने जशी ही भूमी आहे ना तशी माझी म्हणजे इथे अफजल खान येतोय आणि इथे स्वतःची बायको मरणाच्या दारात आहे.
आणि महाराजांनी तो विचार नाही केलाय. महाराजांनी हा विचार केलाय की माझं स्वराज्य, माझी रयत ही व्यवस्थित झाली पाहिजे. ह्या भोसले कुळाने जे आपल्यासाठी, आपण जे आता कदाचित विसरलो असेल, कदाचित इथे यायला आपण नाकार करतोय, आम्ही दोघंच आहोत इथे, कोणी नाहीये इथे, तर इथे येण्यासाठीचं तुमचं कष्ट आहे, पण तुमच्यासाठी जे कष्ट घेतलंय ना, तुमची सुला होऊ नये, तुम्ही आज कुठेही कुठल्याही बाबतीत मराठा हा धर्म साबूत राहावा, 12 बरुतेदार व्यवस्थित राहावेत, यासाठी सगळ्यांनी एकत्र केलं, यासाठी आटापिटा केला, यासाठी राजांनी इथे आपली पहिली सुरुवात केली स्वराज्याची. पण त्यांनी स्वतःचा विचार न करता प्रथम रयतेचा विचार केला. बाबांनो, माझी एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, महाराजांचे किल्ले जपणे गरजेचं आहे. तुम्ही जर बघाल या वास्तूमध्ये बऱ्याचशा ठिकाणी कचरा टाकला जातो, खूप इथे गडावर कचरा पेटी आहे, तिथे टाकली जाते. मी तुम्हाला म्हणेन की इथे तुम्ही ट्रिप म्हणून येऊ नका, तुम्ही तीर्थक्षेत्र करा. माझी पंढरी आहे ही, तशी तुमची पंढरी होऊ द्या. इथे माझ्या देवाला भेटण्यासाठी मी येतोय, मला माझं काम आहे, माझं घर आहे, तरी सुद्धा मी भेटायला येतोय, कारण माझी ती तळमळ आहे. माझ्यासाठी तू केलं आहेस तेवढं, आणि तुम्ही लोकांनी सुद्धा ते केलं पाहिजे. माझ्या राजाला जपलं पाहिजे, माझा हिंदू धर्म, माझा मराठी धर्म हा तुम्ही जपलाच पाहिजे. आणि या गोष्टीमुळे आपल्याला या राजगडावर आलं पाहिजे, कारण स्वराज्याची पहिली राजधानी आहे. कारण ह्या राज्यामध्ये आपल्याला जर सगळ्यात लहानपणापासून स्वराज्य जर खेळतं असेल तर या किल्ल्यावर झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, महाराजांचा प्रत्येक विजय या गडाने पाहिलेला आहे. माझ्या तानाजीचं मागे तुम्ही जर बघाल तर तुम्हाला सिंहगड दिसेल, इकडे तोरणा दिसेल. तर माझा ताना जेव्हा आला असेल ना त्या पालखीतून, गड जिंकला हो, पण माझा सिंह गेला. महाराज गड उतार झाले खरे, पण तो क्षण खूप वाईट होता, आणि तो क्षण ह्या गडाने पाहिला. माझा बाजी पासलकर पाहिला ह्या गडाने. वाईट वाटलं की आयुष्यामध्ये माझा मित्र जेव्हा असं काय होतं. आय व्हेरी सॉरी, मी खूप इमोशनल झालो या बाबतीत, कारण माझंही घर असतं, माझा मित्र असता, आणि लोकांसाठी मला त्यांचं बलिदान द्यायचं आहे, खूप अवघड आहे. पण या राजाने मनावर दगड ठेवला आणि प्रत्येक मित्राला आपल्या ह्या स्वराज्याच्या ह्याच्यासाठी केलंय, आहुती दिली. आज आपला मराठी माणूस हे सगळं विसरतो, फक्त कथा म्हणून ठेवतो आणि नंतर विसरून जातो. या राजाला जेव्हा हा गड सोडायचा होता ना मित्रांनो, त्याच्या डोळ्यात पाणी आलं. का माहितीये, या गडाने त्याची सुरुवात केली, आणि या गडाला सोडून जाणं हे तितकंच वाईट आहे. आपली जेव्हा वास्तू असते ज्याच्यामध्ये आपली प्रगती झालेली असते, ती सोडताना खूप वाईट वाटतं. राजाच्या डोळ्यात प्रत्येक पायरी उतरताना डोळ्यात पाणी होतं. त्यांनी हिरोजी इंदोलकरांना सांगितलं की माझा राजगड हा रायगडावर सदरेत बसल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर दिसला पाहिजे. आणि तसं हिरोजी इंदोलकरांनी केलं. तुम्ही रायगडावर जावा, तिथून तुम्हाला हा किल्ला दिसेल. हे प्रेम असतं एखाद्या वास्तूवर, आपल्या राज्यावर, आपल्या देशावर, स्वराज्यावर. हे आजकालच्या पिढीमध्ये रुजलं पाहिजे. हीच एक तळमळ आहे आमची. कोणतंही इमोशनल स्टंट नाहीये, भावना आहेत त्या, आणि त्या भावना तुमच्यापर्यंत बोलत असताना त्या उद्रेक होतो. आम्ही त्या रोखू नाही शकत आहे. परंतु जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी करतो आहोत, त्यानंतर जी माझी आत्ता जी भावना आहे ना, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तर विचार करा, कल्पना करा की माझ्या राजाला काय वाटलं असेल. भले ही वास्तू छोटी आहे, माझा रायगड खूप मोठा आहे, तिथं त्याचा राज्याभिषेक सुद्धा झालाय माझ्या राजाचा, पण माझ्या राजाचं प्रेम इथं आहे, माझ्या राजाचं यश इथं आहे, अपयश आहे, अश्रू आहेत. माझ्या राजाचे वडील ज्या वेळेला इथे आले ना, तो सोहळा या गडाने पाहिलेला आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर मन इतकं भरून येतं की मी अशा गड किल्ल्यांवर येतोय आणि जिथे मला ह्या सगळ्या गोष्टींचा इतिहास माहिती पडतो. आणि हे किल्ले संवर्धन करण्यासाठी आपल्याला नम्रतेची विनंती आहे की आपण सगळ्यांनी इथं यावं आणि हे किल्ले पाहावेत. आणि आपण त्या किल्ले पाहत असताना ज्यामध्ये काही तुम्हाला दोष आवडले तर ते तुम्ही या यूट्यूबच्या मार्फत, या सोशल मीडियाच्या मार्फत तुम्ही लोकांपर्यंत पोचवा, सरकारपर्यंत पोचवा. आणि जसं हे राजस्थान किंवा बाकीच्या म्हणजे बाकीच्या राज्यांमध्ये त्यांचे किल्ले जपले जातात, तसे हे किल्ले कसे आपण व्यवस्थित राखू शकतो पूर्वीच्या तऱ्हेने, इतकंच पहा. नमस्कार मित्रांनो, आता 6 वाजलेले आहेत, आम्हाला गड उतार व्हायचं आहे. खूप सुंदर वाटलं आम्हाला. मित्रांनो, ब्रह्मेश्वर मंदिर आलोय आपण इथे. खूप छान, मस्त सुंदर अशी शिवमूर्ती आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळेल. शिवपिंड आपल्याला पाहायला मिळते. सुंदर, खूप छान.
मित्रांनो, वेळेअभावी आपण संजीवनी माची करत नाही आहे, परंतु पुढच्या वेळेला आपण नक्की तुम्हाला संजीवनी माची दाखवू. या साईडला तुम्हाला संजीवनी माचीचा मार्ग आहे. बालेकिल्ल्याच्या चढाईच्या आधी जो आपल्याला वाड्यासारखंच अवशेष दिसतं ती आहे सदर. आणि ही सदर अजूनही खूप चांगल्या प्रकारे आहे. तर आपण जवळ जाऊन पाहणार आहोत ही सदर आता. मित्रांनो, जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही आहे ती सदर जी बालेकिल्ल्याच्या चढाईच्या आधी आपल्याला जे तलाव मिळतं त्या तलावाच्या वरच्या साईडला ही एक सुस्थितीत असणारी सदर आहे. हा एकच असा वाडा आहे जो चांगल्या पद्धतीत किंवा मित्रांनो, गडावर खूप बरं वाटलं की गड किल्ल्यांचं काम चालू आहे. डागडुजीचं काम चालू आहे आणि तुम्ही पाहत असाल सुंदर अशी तटबंदी मजबूत. पारेकरांसाठी बैठक व्यवस्था इथे पाहत असाल. आणि हा आपला पाली दरवाजा. आम्ही शेवटचे आहोत आणि आम्ही आता बाहेर जातोय. मित्रांनो, निरोप घेतोय आता. आपण हा किल्ला पाहिला. किल्ल्यामध्ये आपण माची पाहणे थोडंसं अवघड आहे, कारण आपल्याला टाईम अभावी, वेळेअभावी आपल्याला करता नाही आलं. 6:30 वाजत आलेत. किल्ल्याचा नियम आहे 5 वाजता वरती जात नाहीत आणि 5 नंतर सगळ्यांना खाली पाठवलं जातं. परंतु आपण नेक्स्ट टाईमला नक्कीच हा किल्ला पूर्णपणे पाहू आपण. दुसरी गोष्ट, महाराजांच्या आठवणीतला हा किल्ला कायम लक्षात राहील. परंतु या किल्ल्याचं महत्त्व तुम्ही लक्षात घेऊन हा व्हिडिओ पहा. शब्दमित्रला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळ्यांना धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो. सबस्क्राईब करा शब्दमित्र चॅनेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सर्वांमेंटही करा. धन्यवाद. आपुलकी आपल्या मातीची साथ शब्दमित्र.